आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। 2.5 लाखांच्या मताधिक्यात एकही मत कमी होणार नाही। ही भूमी पवित्र आहे। नारायण राणेंचा दहशतवाद संपवला म्हणणारे दीपक केसरकर आज त्यांनाच घट्ट मिठी मारतायत। शिवसेनेशी ठाकरेंशी बेमानी करणाऱ्यांना गाडण्याचं काम कोकणची जनतेनं केलं। राणे केसरकरांची झालेली अभद्र युती ही कोकणच्या विनाशासाठी झालेली आहे, इथला निसर्ग सौंदर्य नष्ट करण्यासाठी झालेली आहे, अशी टीका विनायक राऊतांनी केली आहे। खरं म्हणजे सावंतवाडी एक पवित्र अशी भूमी आहे, आमच्या राजांची भूमी आहे। आजपर्यंत ज्या ज्या वेळेला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय आदित्यजी ठाकरे या गांधी चौकामध्ये येऊन आपल्याला संबोधित केलेलं आहे, त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये विनायक राऊत आणि शिवसेना पक्षाच्या उमेदवाराचा हमखास विजय झालेलाच आहे। यावेळेला सुद्धा पूर्वी जेवढं मताधिक्य मिळालं, पहिल्या वेळेला 1.5 लाख, दुसऱ्या वेळेला 2.25 लाख आणि आता आदित्यजी आपल्या साक्षीने सर्व मतदार आपल्याला ग्वाही देतात 2.5 लाखामध्ये एकही मत कमी होणार नाही। काही अभद्र युती झाली। आमच्या मालवणी भाषेमध्ये एक म्हण आहे, एकाळात नाही होती बायल आणि काळकाळात नाही होतो घो, तशा पद्धतीची युती आज सावंतवाडीमध्ये झालेली आहे। काल परवापर्यंत केवढा मोठा सूर लागायचा आमच्या दीपकबाईंचा, दहशतवाद संपवला मी नारायण राणेंचा, दादागिरी मी संपवली नारायण राणेंची, जमीन बळकाव वृत्ती मी संपवली नारायण राणेंची, आणि केवळ गुंडगिरीच्या विरोधात आवाज उठवून काम करणारे आज एवढी गळा मिट्टी घट्ट मिट्टी मारायला लागले। आणि लोकांना प्रश्न पडलाय घडलं कसं, म्हणून मगाशी मान योग्य आहे। पूर्वी सिंगल पैशाची चहा न पाजणारे आता भरभरून खिसे मोकळे करायला लागले, पण आपल्याला त्याची चिंता नाही आहे। ज्यांनी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्ष माननीय उद्धवजी ठाकरे यांच्याशी बेईमानी केलेले, त्यांना गाडण्याचं काम या कोकण भूमीने केलेलं आहे आणि यावेळेला सुद्धा ते करणारच आहे। आम्हाला अभिमान आहे। आज आम्हाला खोक्यांची गरज नाही आहे, आम्हाला सोन्या चांदीची गरज नाही आहे। आज आम्हाला सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान असलेले जी संपत्ती आहे ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद, उद्धवजींची शाबासकी आणि तुम्हा मतदारांचे शुभेच्छा ही आमची मोठी संपत्ती आहे। परंतु आदित्यजी, आपण ज्या वेळेला पर्यटन मंत्री होता त्यावेळेला ह्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थाने पर्यटनाच्या ज्या योजना आपण जाहीर केल्या नव्हत्या केवळ, तर निधी सहित त्याची तरतूद केली होती। दुर्दैवाने आपलं राज्य गेल्यानंतर या नतद्रष्ट सरकारने संपूर्ण किनारपट्टी असो, आंबोली घाट असो किंवा भगवंतगड असो, या सगळ्या गडकिल्ले असो किंवा शिरोड्याचे ताज हॉटेल असो, शिरोडाचं ताज हॉटेल मंजूर करत असताना एकच विनंती आपल्याला केली की सर्वे नंबर 39 वजा करा आणि तिथल्या लोकांना चौपटी सहित भूखंड ताब्यात द्या। आपल्याला मनापासून मिळाला अभिमान आहे, लोकांच्या मताची कदर करणारे आपण आणि त्यावेळेचं महाविकास आघाडीचं सरकार, आपण ताजचं रिअग्रीमेंट करत असताना
त्या वेळाघरचा सर्वे नंबर 39 वजा केला, संपूर्ण चौपाटी वेळाघरवासियांना दिली. पण दुर्दैवाने आपण गेल्यानंतर ह्या बकासुराने पुन्हा एकदा सर्वे नंबर 39 हाती घेतला आणि तिथे ताज राबवायचा प्रयत्न केला. त्याही पुढे जाऊन मला आठवतं, मी आपल्याकडे विनंती केली होती की त्यावेळेला जे अनुदान भूसंपादनाची रक्कम दिली होती आणि त्याचा पुनर्विचार करा आणि आत्ताच्या मार्केट व्हॅल्यूच्या आधारित त्या लोकांना जास्त अनुदान द्या. आपण त्याच वेळेला कायदा काय म्हणतो त्यापेक्षा माझे कोकणवासियांचं हित कशात आहे हे लक्षात घेऊन MIDC ला या संपूर्ण त्या गावातल्या ग्रामस्थांना अनुदान कसं जास्त मिळेल या संदर्भात आदेश दिले होते. दुर्दैवाने सरकार गेलं आणि ते सुद्धा भाषणात गुंडाळलं गेलं. आज या ठिकाणी हे सगळे भारतीय जनता पक्षाचं करपत चाललेलं कमळ घेऊन चालणारे जे दबंगगिरी करणारे जे आहेत त्यांनी 35 वर्षात जिल्ह्यामध्ये स्वतःच्या कुटुंबासाठी सत्ता वापरली. त्या सत्तेच्या मस्तीमध्ये दीपक केसरकरांचा जो अपमान केला त्या ते विसरले, पण सावंतवाडीकर विसरणार नाही. आमच्या इथले उमेश कोरगावकर यांची गाडी अडवली आणि उमेश कोरगावकर यांची गाडी अडवली. त्यांना एवढं जबर मारहाण केली या नारायणरावांच्या गुंडांनी की बिचाऱ्यांना जवळजवळ 2 महिने बांबुळीच्या हॉस्पिटलमध्ये औषधोपचार करावे लागले. बाजूलाच वेंगुर्ला शहर असंच एकदा रात्री 9 वाजता या नारायणरावांची टोळधाड आली गुंडांची आणि त्या संपूर्ण बाजारपेठेतल्या दुकानदारांची घरं लाथा मारून फोडायचा प्रयत्न केला. आमचे विलास गावडे ते जर बाहेर आले नसते तर वेंगुर्ल्यातली राडेबाजीने संपूर्ण बाजारपेठ उद्ध्वस्त झाली असती. आणि ही पुन्हा एकदा सिंधुदुर्गातली राडेबाजी पुन्हा उफाळू लागलेली आहे. आज आमच्या सावंतवाडी शहरातले त्यांची डोळ्यामध्ये किती खुपते आपली ही शक्ती. आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे लागलेले झेंडे दीपकभाई तुम्ही तक्रार करून उतरवायला लागला. अरे ज्या उद्धवजींच्यामुळे तुम्हाला राजसत्ता मिळाली, ज्या शरद पवार साहेबांच्यामुळे तुम्हाला आर्थिक सत्ता मिळाली, त्यांच्याशी बेईमानी केलात तर तुम्ही लक्षात ठेवा लोकसभेला सुद्धा ही सावंतवाडीमध्ये प्रचंड मताधिक्य विनायक राऊतला तर मिळणारच आहे, पण विधानसभेला सुद्धा तुमचं दुकान बंद केल्याशिवाय सावंतवाडीकर स्वस्त बसणार नाही. आज आमचा प्रश्न आहे काजू उत्पादकांचा. काजूला आज खूप मोठ्या प्रमाणात घसरण लागली साहेब. सगळी महागाई वाढते पण काजूचे भाव मात्र गडगडायला लागले. शेजारच्या गोव्यामध्ये काजूला हमीभाव मिळतो पण आमच्या काजूला मात्र दरवर्षी 10,000 रुपये कमी होतात. केवळ काजूगराची निर्यात बंदी आणि काजूगरावर जी निर्यात होत होती परदेशामध्ये त्या काजूगरांच्या निर्यातीला या भाजपा सरकारने बंदी घातली. एवढंच नव्हे तर पूर्वी निर्यातीला इंटेन्सिव्ह दिला जात होता तो सुद्धा या भाजपच्या सरकारने बंद केला आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काजूला उत्कृष्ट दर्जाच्या काजूला कुठेतरी दुय्यम स्थान मिळावं म्हणून आफ्रिका आणि टांझानियाच्या काजू इथे मागवायला सुरुवात केली आणि आपला कोकणचा काजू उत्पादक आज बिचाऱ्याला दयनीय अवस्थेला सामोरं जावं लागतं. काजू उत्पादकांच्या या प्रश्नावर आणि काजूला हमीभाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर जर 15% पेक्षा कमी काजूचं उत्पादन झालं तर काजूचा दुष्काळ जाहीर करा ही मागणी मी सर्वप्रथम लोकसभेमध्ये 23 नोव्हेंबर 2023 ला केलेली आहे. संसदेमध्ये अधिनियम 377 अन्वये काजू आणि आंबा धारकांचा प्रश्न उपस्थित करणारा एकमेव खासदार त्याचं नाव विनायक राऊत आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा आंबा काजू बोर्ड पूर्णपणे तयार करून
त्याला आर्थिक क्षमता द्यावी, यासाठी मी काय, वैभव नाईक काय, आम्ही सर्वजण प्रयत्न करणार, यामध्ये कोणती शंका बाळगायचं कारण नाही. आदित्यजी, मी आपल्या निदर्शनात, आपल्याला तर माहिती आहे, पण हे जे विचारतात ना, विनायक राऊतांनी काय केलं, उद्धवजी ठाकरेंनी काय केलं, आदित्य ठाकरेंनी काय केलं, त्यानं मला सांगायला पाहिजे. अरे ज्यांची तळी या दीपकभाई तुम्ही ओळखताय ना, त्या नारायण राणेने 35 वर्षामध्ये स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतःचं मेडिकल कॉलेज आणलं, स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, स्वतःच सर्व काही ते स्वतःच्या घरामध्ये. आणि आमच्या उद्धव साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला काय दिलं? होय, आमचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी 967 कोटी रुपयाच्या तरतुदी सहित मेडिकल, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे दिलेलं आहे ना, ते उघडा डोळे पहा नीट. डोळ्याला जर चष्मा लावला तर दिसणारच नाही, कावीळ झाली तरी दिसणार नाही. परंतु आम्हाला अभिमान आहे, आमच्या उद्धव साहेबांनी, डॉक्टर राजेश टोपे यांनी सिंधुदुर्गाचा भलं करायचा प्रयत्न करून तिथे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज दिलं, सुरू झालं. पण इथलं मात्र मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल 1 इंच सुद्धा प्रगती होत नाही, तिथेच थांबलेलं आहे, करण्याची दानच नाही. पण दुर्दैवाने त्याच उद्धव साहेबांच्या सरकारने ह्या जिल्ह्यासाठी मंजूर केलेली कॅथ लॅब जी जिल्हावासियांसाठी आवश्यक आहे, आज बांबोळी नाही तर कोल्हापूरला जावं लागतं साहेब, ही मंजूर झालेली कॅथ लॅब या नतद्रष्ट भारतीय जनता पक्षाच्या सरकारने 2 महिन्यापूर्वी केवळ 1.5 एकर जागा तिला दिली नाही, मग 90 कोटी रुपयाची कॅथ लॅब सिंधुदुर्ग मधून सोलापूरला पाठवून दिली. कारण नारायण राणेंच्या हॉस्पिटलमध्ये जी कॅथ लॅब आहे ना, ती चालली पाहिजे, पण जिल्ह्याची कॅथ लॅब सोलापूरला पाठवून दिली. कुठे फेडाला नतद्रष्टपणा. आणि मग आत्ताचं जे कॉम्बिनेशन झालेलं आहे हे गळाभेटीचं, याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मायनिंग येत आहे, मोठ्या प्रमाणात बॉक्साईटच्या खाणी सापडत आहेत. आणि ह्या जिल्ह्यामध्ये मायनिंगचा पुरस्कार करणारे नारायण राणे आणि मायनिंगच्या मालकांना आधार देणारे दीपकभाई केसरकर, या दोघांना सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे मायनिंगचा जिल्हा करायचा आहे. आणि त्यासाठी ह्या दोघांची झालेली अभद्र युती आहे. मालवण तालुक्यामध्ये पूर्ण बॉक्साईट, दोडामार्ग मध्ये पूर्ण मायनिंग, सावंतवाडीमध्ये पूर्ण मायनिंग. आणि मग मायनिंगचे हे रखवालदार आज जरी एकत्र आले तरी सुद्धा कोकणच्या जनतेचं असलेलं सौंदर्य, कोकणच्या जनतेचा असलेला निसर्ग आणि कोकणवासियांचा आर्थिक उद्धार जर पुन्हा साकार करायचा असेल तर विनायक राऊतने प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना 2 याची मागणी केलेली आहे. कोस्टल एरिया बरोबरच सह्याद्री पट्ट्यामध्ये सुद्धा ही प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना 2 टप्पा 2 मंजूर झालेली आहे. पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आम्ही सत्वर असणार आहोत. त्यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे या परप्रांतीय भूमाफियांसाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी वाटते. आणि ह्या परप्रांतीयांचे लाड पुरवणारे हे नारायण राणे आणि हे दीपक केसरकर साहेब 4 मार्च 2024 त्या दिवशी ह्या महाराष्ट्र सरकारच्या बेश्रम आणि कोकण द्वेष्ट राज्यकर्त्यांनी महसूल खात्याच्या मार्फत एक GR तयार केला, GR काढला. आणि ह्या GR मध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यातले 1635 गाव आणि 6,42,000 हेक्टर एवढी जमीन सगळीच्या सगळी सिडकोच्या ताब्यात देऊन टाकली. ग्रामपंचायती दुय्यम, सिडको आल्यानंतर रिझर्वेशन, त्यांचे स्वतःचे DC रूल, जागा जबरदस्तीने ताब्यात घेण्याचे त्यांचे अधिकार केवळ आणि केवळ मायनिंग वाल्यांसाठी, बॉक्साईड वाल्यांसाठी. जांभ्या दगडाचे जे गाव आहेत ते सुद्धा सिडको मध्ये घेतले. कोस्टल एरियाचे सगळे गाव सिडको मध्ये घेतले. केवळ आणि केवळ पहिल्या प्रथम विनायक राऊत, वैभव नाईक, राजन साळवी यांनी
या महाराष्ट्र सरकारच्या कोकणच्या मुळावर येणाऱ्या GRच्या विरोधात आवाज उठवला आणि लोकांना जागृत केला आणि आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे, कोकण भूमी आमच्या पूर्वजांची आहे, ती सांभाळण्याचं काम विनायक राऊतने केलेलं आहे, उद्धवजींनी केलेलं आहे, आदित्यजींनी केलेलं आहे आणि आमच्या इंडिया आघाडीने केलेलं आहे. एका बाजूने कोकणची भूमी बळकावणारे नारायण राणे, त्यांना आधार देणारे दीपक केसरकर आणि दुसऱ्या बाजूला कोकणच्या भूमीचं रक्षण करणारा विनायक राऊत. तुम्हाला मान्य निर्णय घ्यावा लागेल, नव्हे तो घेणारच आहात. विनायक राऊत सत्तेच्या मस्तीमध्ये कधी वावरलेला नाही आणि म्हणून ह्या सिडकोचं अतिक्रमण कायमचं गाडून टाकण्यासाठी विनायक राऊत आणि इंडिया आघाडी तुमच्या बरोबर आहे. आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे, जर आमच्या पूर्वजांच्या जमिनीवर डल्ला मारायला जर सिडको आली तर त्यांना त्याच पावली परत पाठवून आमच्या कोकणवासियांच्या भूमीचं रक्षण करू. आणि म्हणून आज सांगतील तुम्हाला की आता त्या सिडकोचा निर्णय रद्द केला. मग आम्ही प्रश्न केला, जर रद्द केला तर GR दाखवा, पण नाही दाखवत. म्हणून अशा पद्धतीने हे जे काही कारनामे चाललेले आहेत कोकण उद्ध्वस्त करणारे, त्यांचा थोडक्यात आढावा घेतलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.